नमस्कार. येडेश्वरी किचन आयडियाजमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपली नेहमीची किचनची टाईल्स अगदी साफ कशी करायची, तेलकट अजिबात होणार नाही. आपण दररोज काय करतो, स्वयंपाक झाल्यानंतर जे फोडणीचं तेल वगैरे असतं, जो धूर असतो तो त्या टाईल्सवर बसतो. तसेच खालच्या बाजूच्या टाईल्सवर, किचन ओट्यावरही जातो आणि आपण त्याला पाण्याने, ओल्या कपड्याने जर पुसलं तर ते आणखीन थोडंसं चिकट होतं. कारण अगोदरच चिकट झालेलं असतं आणि त्यात आपण पाण्याने पुसलं की जास्ती चिकट होतं. त्याला एकतरी घासावं तर लागतं साबण किंवा निरम्याने, फ्रीजवर तेव्हाच क्लीन होतं. तसेच आपला स्टीलचा जिना मेंटेन कसा करायचा, स्टीलचा जिना कसा क्लीन करायचा, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेवटी लाईकसुद्धा करा. इथे तुम्ही पाहू शकता, हा 5 रुपयाचा सँडपेपर घेतलेला आहे. याला आपण पॉलिश पेपर म्हणतो. या पेपरने आपण अनेक किचनमध्ये वस्तू साफ करू शकतो की जेणेकरून आपला पातेल्याचा पाठीमागची बाजू काळपट झालेली असो, कढई असो किंवा तवा असो, तसेच कुकरची पाठीमागची साईड असो, भिंतीवर जर मुलांनी शाईचे डाग केलेले असतील तर ते सुद्धा आपण याने साफ करू शकतो. फरशीवर जर गंज चढला असेल तर तो आपण या पेपरनी साफ करू शकतो. जर गॅसच्या खाली स्टँड नसेल तर तुम्ही तसाच गॅसचा सिलेंडर ठेवलेला असेल तर तो सिलेंडरचा जो गंज फरशीला चढतो तो सुद्धा आपण साफ करू शकतो. तर आपण किचन टाईल्स साफ करण्यासाठी ह्यातला थोडासा पेपर घ्यायचा आहे आणि फक्त कोरड्या ह्यानी अगोदर ही पूर्ण टाईल्स घासून घ्यायची आहे. घासायचं म्हणजे याला खूप घासावं लागत नाही. अगदी आपण फरशी पुसल्यासारखं या पेपरनी पुसून घेऊया की जेणेकरून जो तेलकटपणा आहे टाईल्सवरचा तो पूर्ण निघून जातो. तुम्ही पाहू शकता पेपरवर त्याचा थरसुद्धा जमा झालेला आहे. आणि खालच्या बाजूला जो किचन ओटा आहे तो ओटा आपल्याला वाटतं की खूप स्वच्छ आहे पाण्याने पुसल्यामुळे, पण तो खूप चिकट झालेला असतो. तो पाण्याने निघतच नाही, त्याला घासावंच लागतं. तर आपण ह्या सँडपेपरनी न घासता अगदी अलगद आणि सहज आपण हा चिकटपणा काढू शकतो. आणि त्यानंतर एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे. अगदी ओल्या कपड्याने पुसायचं नाही, कारण पाणी लावल्यामुळे तो चिकटपणा कधीही जात नाही. हे पहा, अशा पद्धतीने ह्या पेपरचा आपण उपयोग करू शकतो. तसेच स्टीलचा जिनासुद्धा साफ करत असताना अगदी पेपरचा थोडासा भाग घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने साफ करायचा आहे. अगदी घासल्यासारखा हा स्टीलचा जिना साफ होतो की जणू तुम्ही आत्ताच घासलेला आहे आणि नवीन जिना तुमच्या घरामध्ये बसवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा जिना साफ करू शकता. तसेच या पेपरचे अनेक आपल्याला किचनमध्ये उपयोग आहेत. तुमची जर कढई दररोज खूप काळी होत असेल तर तीसुद्धा तुम्ही साफ करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.